तर आरोप करणाऱ्यांनीच नवाब मलिक यांना सत्ताधारी बाकावर बसवलंय असं अंधारेंनी म्हटलेलं आहे. सुषमा अंधारे यांनी ही टीका केलेली आहे. ज्यांनी नवाब मलिकजींवरती ढिगाने आरोप केले होते आणि त्याच नवाब मलिकांना नंतर सत्ताधारी बाकावर बसायची संधी दिली, किंवा ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इकडे येऊन NCP नॅशनल करप्ट पार्टी म्हणत 70,000 कोटीच्या घोटाळ्याचे आरोप अजित पवारांवर केले होते, अशा लोकांनी आम्हाला शहाणपणे शिकवायची गरज नाही. एखादी व्यक्ती स्वतःहून या देशात सार्वभौमत्व आणि धर्मनिरपेक्षता वाढ टिकावा यासाठी प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही काय करू शकतो. त्याला